कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता अधिकच रंगत वाढू लागली आहे। राजकीय पक्षांकडून आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात सुरू झालेत। पोलीस प्रशासन देखील सतर्क झालंय। कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी शहरात पेट्रोलिंग करण्यात आलं। यावेळी पोलीस उपनिरीक्षक पवन कांबळे, पोलीस हवालदार पांडुरंग पांढरे, स्ट्रायकिंग पथक यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते।